मी तर रेडी झाले. दिव्या पण इलाय बघा. चला. आणि दिव्यान सोडीच्या बदली काहीतरी सांगलेले बाबूक. माका सुद्धा तीच ऑफर लागू होतली. नाही नाही कशी तू कालच केस खाऊन दिलं. दिव्यान आम्हीच दिलेलं काहीतरी. बाबू काय सांगलेलं. कसे काय म्हणते, वेलकम बॅक टू अवर न्यू व्लॉग. आजचो व्लॉग चालू झालेलो आपलं करेक्ट संध्याकाळी. आणि आजचा काम असा आपणाक दिव्याक जिमला सोडूक जाऊचं असा. बाबूच्या मागे लागलेला पण बाबू काय ऐकाक तयार नाही, कारण बाबू सध्या लवकर उठून कॉलेजमध्ये जातात 2-3 दिवस एकदम सकाळी. त्याच्यामुळे त्यांचे काहीतरी कॅम्प वगैरे स्टार्ट होतात कॉलेजमध्ये. कॉलेजचा शेवटचा वर्ष असा त्याचा यंदाचा. तर म्हटलं जाऊया, दिव्याक सोडून येते. मी शक्यतो नाहीच जाणे, कधी बाबूच जाता कायम, पण दमलं तर आता जाऊया. आणि आपली व्लॉगची पण सुरुवात झाली मस्त. तर सध्या जसं की काल बोलले, आज रिक्षाच लावून ठेवले नाही पप्पानी, कारण आता वरचा थोडंसं सुकं दिलं, बऱ्यापैकी पेटले नाही पप्पानी. संध्याकाळी तुमका दाखवल्यानंतर व्यवस्थित दिसला तर रेडर घेऊन आता जाऊची असा. जाऊया, दिवा वाट बघतात, एका उशीर होतो, पटापट तयारी करूया. चला. मी तर रेडी झाले. दिव्या पण इलाय बघा. चला. काय जाऊचा लोकेशन, जिमचा लोकेशन सांग. थोडा शिवाजीनगर, छत्रपती शिवाजीनगर. पण तर तिकडे येत नाही, पुढे जिजामाता जाऊ. ॲड्रेस प्रॉपर सांग ना, ते सांगता ना तसं कशाक सांगलं. चावी दिव्याकडे जा, हेल्मेट वगैरे घेतलंय सगळा, आणि बाहेर पडूया. आणि दिव्यान सोडीच्या बदली काहीतरी सांगलेले बाबूक. माका सुद्धा तीच ऑफर लागू होतली. नाही नाही कशी तू कालच केस खाऊन दिलं. दिव्यान आम्हीच दिलेलं काहीतरी. बाबू काय सांगलेलं. खाऊ झालेले केस खाऊ पैसे देते माका 200 दिवे पेट्रोल घालते गाडीत. 200 रुपयाचं पेट्रोल घालूया म्हणजे आपण आपल्या गाडीत. बद्दल जरा हेल्मेट बाहेर पडेल. जिमचा टाइम काय तुझं. मधले किती 4:22 झाले. 4 ते संध्याकाळी 8-9 पर्यंत असतं पेट्रोल. हा गाडी आहेत असतं टेन्शन घेऊ नको. 200 वाजतले. 3 गाडी आहेत. 200 घेतलंय मी 100%. उगाच योग नाही हे सगळी कामं टाकून. तुझं काहीतरी काम असतं. माझं काय काम नाही सोडून. ब्लॉग बघ ना आपलं. काय म्हणताय, आपण रियालिटीत दाखवतो सगळं, खय जातो काय नाही. चल. हेल्मेट टाका, वजन याच्यामुळे थोडा पण असा नाही. हेल्मेट हलकी आहे तसा. सेफ्टी पहिली. ग्लास लावूया. ओके, स्टार्ट. ऊन कसला बसता ब. काय सोडू. दिव्याच्या लोकेशनवर येऊन पोहोचलो. आहे ते इन्फिनिटी मोबाईल. चल. दिव्याक आपण सोडलो आणि आता बाहेर पडलो. म्हणजे येणं असतं बसने येईपर्यंत त्याचा टाइम किती जाणं असतो. रोज बाबूच सोडता, पण बाबूचा कॉलेज असल्यामुळे सध्या 2 दिवस एकदम लवकर उठता, त्याच्यामुळे कंटाळ करत होतो. जाताना पण आता स्टँडवरनं जातो, येताना थोडंसं शॉर्टकट घेतलं कुडा लक्ष्मीवाडीमधनं. पण हे लोकल जर कोण असतात ना, नक्की कमेंट करा. माझं जेव्हा दुसरं चॅनल स्टार्ट केलेलं आहे ना मंडळी, ओमकार पलो ब्लॉग्स म्हणून, त्या कुडातले असे व्यक्ती असतात ना ज्यांनी मला खूप सपोर्ट केले एकदम सुरुवातीक. मी एक नॉर्मल रिक्षावालं होतं. रिक्षा जर्नीसोबत मी यूट्यूब चालू केलेलं आहे की डेली भाड्यांका जायचा व्हिडिओ बनवायचे, डेली लाईफस्टाईल, आणि ते पण मालवणीत. गाडी विचित्रच उभे करून ठेवल्याने सगळे. तर म्हणजे एक नॉर्मल रिक्षावाले होते आणि एक व्यक्ती होते, त्यांचा मी भाडा सोडी कायम. तर जेव्हा सुरुवाती फेसबुकवरती नॉर्मल माझे व्हिडिओ चालक स्टार्ट झाले ना, तेव्हा त्यांनी माझ्यासोबत एक फोटो घेऊन ठेवल्याने
तो पहिलो माझ्या आयुष्यातलो फोटो होतो की मी क्रिएटर म्हणून कोणीतरी माझा फोटो काढलेलो म्हणून. आणि माका आता असं म्हणजे एकदम हेच झाला बघा, गाडी बघणत पण नाही, हॉर्न मारून पण बघणत नाही. तर फोटो काढले नाही ते तेव्हा मला बोललेले की आज फोटो काढून ठेवतंय, उद्या नाही गावशीत. तर मी तर एकदम असा मनावर घेऊन नाही म्हटलं कायच बघतलंय आपण लोक. आणि पुढे अशी वेळ येते ना म्हणजे की मी कंटिन्यू सोशल मीडियावरच काम केलं आहे. आणि आज मी रिक्षा चालवणेच नाही, मी रिक्षा नॉर्मली. आणि एक टाईम असा होता की मी डिसाईड केलेलं आहे की आता मला रिक्षाच चालवची असं लाईफ टाईम, रिक्षावरतीच मी सगळा बघतले. अशी वेळ होती माझ्यावरती. असं तुम्ही स्वतःवरती विश्वास ठेवलात ना तर मी खयच्या खय पोचक शकतात. आणि मी जैसा असं आहे तर माका तर वाटतं खयच्या खयच असं आहे माझ्यासाठी तरी. कारण एवढं मोठं स्वप्न बघणं आणि मेहनत करून तर पूर्ण करणं, तर तुम्ही म्हणता एवढा मोठा पण काय नाही, पण माझ्यासाठी खूप मोठा असा ना मी अचीव केलं आहे खरोखरच. तुमच्यासोबत गप्पा गोष्टी मारता मारताना असं वाटतं कोणतरी मित्रच बसलो सोबत आणि ते का मी गोष्टी सांगते. मस्त टाइम स्पेंड होतं. घराकडे मस्त एडिटिंगच केलं आहे दिवसभर, बाकी काहीच करूक नाही. आता व्हॉइस ओव्हर असं केल्यानंतर जाताना मात्र शॉर्टकटच जाऊया आपण. गेलो तसे आपण परत एकदा घराकडे येलो. गडबड अशी झाली, गोप्रोची आपल्या पॉवर ऑफ झाली, चार्जिंगला लावूक नव्हते. 25% होती जाताना, माहीत होता जातलो, पण आता जाता वेळ नाही होती कारण जाऊचा ठराक नाही होता माझा. म्हटलं जाऊया, फेरी पण जाते आणि फिरायला येते, तुमका पण थोडासा दाखवेन कुडा असं झाला. तर आता काय नाही, आता नेऊया एका चार्जिंगला लावूया, नाही फुटेज पण एवढ्यात मिळायचे नाही याच्यातले, आता एडिटिंग केलेलं असते. तर आता काय करूचा माहिती आहे, आता आपला रील आहे ना त्याला व्हॉइस ओव्हर करूचा आणि तो अपलोड करूचा. मग आता थोडं वेळ काम असतं, मग थोड्या वेळासाठी आपण ब्रेक घेऊया, आपला ऑफिसचं काम आता. चला भेटूया थोड्या वेळानंतर, तोपर्यंत बाय बाय. सांगितल्याप्रमाणे मंडई थोड्या वेळानंतर भेटते आणि आता आपण असो किचनमध्ये आईसोबत. आज आई झटपट काहीतरी बनवतं. आज दुपारीच जेवण आमचं झालेलं होता, स्पेशल जेवण होतं आज. दोन एक व्हेज होती आणि आज पण नॉनव्हेज, व्हेज नॉनव्हेज आज पण कॉम्बिनेशन होता. आणि आज आता आई काय करतं, हे करते सोयाबीन करते. आई सोयाबीन करतं आता. नाही बघा, सोयाबीन मध्ये प्रोटीन जास्त असतं, जिम मध्ये जास्त खातो. आमच्या जीवाला खातात. आमच्या जिम मध्ये काय आवडतात ती बॅग, आम्ही जास्त नाही. मी पण नाही, बाबू पण नाही, दोघं पण नाही. रोज घातलं तरी खायचं. उद्याच्या ब्लॉग मध्ये मंडई दिव्या गाडी फिराक घेऊन जाऊचा, जबरदस्त ठिकाणी. खूप दिवस त्यांचा चाललेला, त्या जागेवरती घेऊन जा. आम्ही तर जाऊन येलो, पण त्यांना नेऊक नव्हता. आणि जागा एकदम भारी असा म्हणजे समुद्राच्या आतमध्ये असा मध्यभागी, त्याच्यामुळे आई काय आमच्या बरोबर येऊची नाही. कारण आतमध्ये लांबचा प्रवास आहे, 1-1.5 तासाचा पाण्यातला प्रवास आहे आणि पाण्याची भीती वाटतं म्हणा, नाही तर जाणार होतं. तिकडे काय सारखे सारखे जाणं म्हणा नाही, पण आता दिव्या गाणी घेऊन जाते रे मस्त. आमचं कसल्या वरती काय पाणी घ्यायला नाही. हां, तुम्हाला मजा येतली. मी नंतर तुमका कळतलं की आई कशा घेणं, म्हणजे नेणं नाही आम्ही सांगतो जेव, पण आई जाणार नाही स्वतःच. आणि कसं हे माका माझी तर डेअरिंग नाही पाण्यात जाऊची, पण नंतर मी बाहेर बसून काय करतो नाही. इकडे आईच्या बऱ्यापैकी होईल, तिला दाखवते तुमका. सोयाबीन किती घ्यायचे, थोडेच घातलेले पण ते खूप झाले ना, मग ते कट केले, थोडे बारीक केले. घेऊ जास्त करायचे, सकाळी तुझ्या चपाती बरोबर नाही तर भाकऱ्या बरोबर खाऊ शकतो ना. आमच्या घरात व्हेज खाणारे कमी, मोठं आहे गोंधळ. माका म्हणलं याच्या ना पीस असत ते आवडणार नाही, बाकी मी ग्रेव्ही खाते. आजी ना जेव्हा सोयाबीन हे पहिलेच दिले ना, तेव्हा आजी सोनाली, आजी एका मला सोनाली आणि आमका सांगले बाजारात एकदा गेलो, मी आणि माझी मैत्रीण गेलेलो आणि सोनाली घेऊन ये. आम्ही त्यांच्याकडे सोनाली मागला, सोनाली तेव्हा 10 रुपयाने मिळत. ते सोनालीच म्हणत नाही, त्यांना माहिती सोयाबीन. नंतर ते म्हणतात सोनाली काय काय, नंतर आम्ही दाखवलं होता तेव्हा त्यांनी सांगितलं का सोयाबीन म्हणतात, सोनाली नाही. आजी माहिती नाही आता ना काय म्हणतात, पण तेव्हा कळान जाय, त्या दुकानदाराकडून कळत असतं, यांना माहित नसतं. माहिती आता जाऊन सोनाली मागलं तर ते सोनाली नावाचा माणूस शोधते. कोण सोनाली, खरोखरच कोण सोनाली असत तर मार खायची पाळी.
बायकांचा सोडून दे. इथे राई टाकला ठेवूया. वापड होई वाफाडे तसे ते गरम पाण्यात पिकलेले आहेत व्यवस्थित. आमच्या गोष्टी रेडी सब्जी रेडी झाली. झाकण मारूया. जेवण रेडी हो दिलेला असा आता लगेच घेऊन येतले बाहेर. तोपर्यंत आपण आपल्या रूम मध्ये येलेलो. आज बाबून संध्याकाळचा ब्लॉग टाकला ना, रोज सकाळी टाकता 8 वाजता. आज एडिटिंग वगैरे वाटतं लेट झालं त्याच्यामुळे आता टाकता. तर इकडे आपण बघू होतो कमेंट वगैरे वाची होतो. हे कोणती तरी कमेंट असतात, मस्त मस्त कमेंट आहेत. 9 वाजता गेलं तरी थंडी लागते. जाऊया आपण. नेहा तेंडुलकर, समृद्धी यांची रेग्युलर कमेंट असता, माझ्या व्हिडिओवर पण असता. मनापासून आभार. 14 ते 20 तारीखपर्यंत इकडे ब्लॉग चालू आहे. सबस्क्राईब करून नसेल तर नक्की करा बाबूच्या चॅनलला. बघा नावाचं शिवम पालो. आता जस्ट आईन आवाज दिल्याने की आपण जाऊया तिकडे. आणि तुमका आज दुपारी जेवण काय होता तर रात्री असताना फक्त सोयाबीन मागाशी आईन बनवल्या ते तुमका दाखवते. मग चला. दिव्या आणि जॉग बसलेले असत. दिव्या काय आहे जेवण? सोयाबीनची भाजी आणि हा सोयाबीनची भाजी आणि भाकरी. सोयाबीनची भाजी आणि भाकरी खाता दिव्या. दुपारचं जेवण दाखवते. दुपारी चिकन केलेले आणि काय होतं आई? चिकन हे होते, मटार होते. मटर तुम्ही बाबूच्या ब्लॉग मध्ये बघितलं असताना मावशान बनवलेल्या. बघा मावशी बसली जेवण करतात सगळे. पडत पप्पा तुम्ही काय? मासे. जेव्हा मस्त जेवण करूया. इकडे असतं तर जाऊया. नको सोयाबीन नको या जोक.